ये है पूरा मराठा साम्राज्य और ये रायगढ़। अब हिंदुस्तान हमारा है। तो अचानक ये हम्बीरराव नाम की आंधी कहां से? आंधी है या कोई हल्की हवा है या कोई हल्की हवा? जणू सह्याद्रीचा कडा श्वास रोखून खडा. परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट. शिवाजी महाराजांसारखा राजा कधीच कोणा एकाचा नसतो. तो एकाच वेळी समद्या रयतेचा असतो. त्याआधी स्वराज्यात ही संभाजी नावाची मोहीम जी उभी राहिली आहे त्याचं काय? संभाजीला समजून घेण्याकरता तुम्हाला तुमचं काळी शिवाजीचं करावं लागेल. कारण संभाजी पुन्हा एकदाच माफ करतो, नंतर गुन्हेगार साफ करतो. मी आता औरंगजेबाला पुन्हा दिल्लीला नाही जाऊ देत. इथेच कुठेतरी सह्याद्रीच्या कुशीत झोपवून त्याला खड्ड्यापर्यंत आणायची जबाबदारी माझी. तुमच्यासारखा मामा प्रत्येकाला मिळो. अरे युद्धात झालेल्या जखमेत कधी एक ना दागिना नाही, फक्त तो दागिना असा छातीव पाहिजे, कुठंतरी पाठ ठेवू नये. एक असलो तरी लाखाची ताकद ठेवतो. छातीची चाळण कर, तिची गाळण नाही उद्याणार. एवढी अवघड मोहीम आखली पण खाचखळग्यांची जाणीव असावी. सरजा खान एक ऐसी ताकत है जो आखिरी वक्त काम. त्या सर्जा खानाकडे काय मन आग रोखणाऱ्या तोफ आहे, अर्थ्यांकडे आग रोखणाऱ्या नजर आहेत. अब जंग का ऐलान कर दो, जो इन मराठों ने जिंदगी में कभी देखी नहीं होगी. जय भवानी. आज आपला भगवा मातीत नाही, गनिमाच्या छातीत रोवायचा.